संशोधन संस्था. विज्ञान. स्वातंत्र्योत्तर काळात देशात वैज्ञानिक संशोधनाला गती मिळावी, त्या संशोधनाचे फायदे सर्वांना मिळावेत म्हणून 1950 मध्ये काउन्सिल ऑफ सायंटिफिक अँड इंडस्ट्रियल रिसर्च या संस्थेची स्थापना झाली. पदार्थ विज्ञान, रसायन, औषधे, अन्न प्रक्रिया, खाणकाम अशा विविध क्षेत्रात संशोधन सुरू झाले. या संस्थांमधील संशोधनाचा फायदा उद्योगधंद्यांना व्हावा म्हणून औद्योगिक संस्थांबरोबर करार करण्यात आले. त्यामुळे भारताला परदेशून आयात करावा लागणारा माल आपल्याच देशात तयार होऊ लागल्याने आयात कमी झाली. त्यामुळे परकीय चलनाची बचत झाली. या संस्थेने महत्त्वाच्या गोष्टींचे संशोधन करण्यावर भर दिला. या संस्थेमुळे उच्च शिक्षणासाठी परदेशात गेलेल्या विद्यार्थ्यांना भारतात परत संधी उपलब्ध करून देण्याचे काम या संस्थेने केले. या संस्थेने मतदानाच्या वेळी वापरण्यात येणारी शाई, हिवताप, हत्तीरोग, क्षयरोग यावरील औषधे, पाणी शुद्धीकरण तंत्रज्ञान म्हणजेच वॉटर फिल्टर टेक्नॉलॉजी, बांबूच्या उत्पादन काळात कपात या गोष्टी केल्या. DNA फिंगर प्रिंटिंग तंत्रज्ञान भारतात सर्वप्रथम वापरण्यास सुरुवात या संस्थेने केली. फिंगर प्रिंटिंग म्हणजे व्यक्तीच्या बोटाच्या ठशावरून व्यक्ती ओळखणे, ज्याचा उपयोग आधार कार्ड नोंदणीसाठी, गुन्हेगार ओळखण्यासाठी होतो. तसेच या संस्थेने अंदमान बेटावर राहणाऱ्या आदिवासींचा जनुकीय अभ्यास करून त्या जमाती 60,000 वर्षे जुन्या आहेत हे सिद्ध केले. मित्रांनो, जनुक हे सजीवांमधील आनुवंशिकतेचे एकक आहे, ज्याच्याद्वारे आपणास एखाद्या व्यक्तीचा वंश, त्याचे आई-वडील, पूर्वज यांची माहिती काढता येते. त्याचप्रमाणे या संस्थेत भूकंप होण्यापूर्वी त्याची माहिती अगोदर मिळवणे इत्यादी संशोधन केले आहे. कडुनिंब हा कीटकनाशक आहे, त्यामुळे तो धान्याची साठवणूक करताना त्यात वापरतात. तर या कडुनिंबाचा कीटकनाशक म्हणून वापर करणे, जखम बरी करण्यासाठी हळदीचा वापर, तांदळाच्या विविध जातींचा शोध लावून त्याचे स्वामित्व म्हणजे पेटंट या गोष्टींमध्ये CSIR या संस्थेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. भारतीय परंपरागत ज्ञानाचा डिजिटल कोश तयार करून तो 8 आंतरराष्ट्रीय भाषांमध्ये या संस्थेने उपलब्ध करून दिला आहे. गणित. तामिळनाडूमधील नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर रिसर्च इन द मॅथमॅटिकल अँड फिजिकल सायन्स ही संस्था 1962 मध्ये स्थापन झाली होती. गणित विषयातील सर्वोच्च संशोधनाला या संस्थेने चालना दिली.